अमेरिका येईल म्हणतो तो एक कार घेऊन गेलो म्हणतो म्हणजे ते काय करा बसायचं नाही जात आहे तेका लागो मोठा रे तुका आम बेगीन रेस कोरिया कशी करूया आपण होय गो कोण गो काय गो कोण आहे भोंगले आज काय बा भोंगले का रे चालू आहे का भोंगले भोंगले टाका नागा तुका म्हणतो तो हां ते भोंगले आला ना तुला ते तुझे ऑफिस वर बस ये तो फ्रेंड रे फ्रेंड रे तो फ्रेंड आला ये रे तुझे एक जण कोण फ्रेंड म्हणून नाही आई स्वतः केला फ्रेंड म्हणून केलो दुश्मन आवडा केला दुश्मन दिलो तू आणि मूळ स्वाद मिळो ना हिंगाचे म्हणो नाही तुझे पडो ना हा हिंगाचे बाबा जातो रे नको यांची काय लाभ नको हिंगाची तू काय उतर दिले मुंच्या बोले उतर मुंच्याक उतर गोरवाक नाही मुंच्याक उतर गोरवाक नाही हे सगळ्यांनी बारीक चितूक नाही अशे मुठला मुळो नाही कोणे तोड करचे काय मोज माता होईल मोज माता नाव गाळा वाची सांग तू बेला तुका जुराम आहे तिका जुराम आहे तुका केदा सोडवाना होम गेलो तुका जुराम आहे आजकाल कोणूय कोणाकूय दितात जुरामेत आजकाल कोणूय कोणाकूय दितात काजारी बायलो आंकवार केळ्याक दितात आंकवार केळे राट बायलाक दितात फ्रेंडाक दितात म्हणून फक्त एक रान मोठी हडशी चढवाक लागून दिलो जुरामेक दिसवतात वा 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 क्या डायलॉग बनावायले मजा तू किती कोण येता कोण येत तुका होईले वा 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 डायलॉग मारके ए जीजलो होके जेलो डायलॉग मारते किती कोणच्या बाजरा पोस बरे साक काय आणि ते डायलॉग मार काटाने चारे होईता मला तुला नाव गळा किती एक नाव सोडा